आता मी आहे कोळीच्या प्रत्येक व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका। आई एकवीर देवीला आणि देव खंडेरायाला वंदन करून मी दुर्गेश भोईर तुम्हा सर्वांचं आपल्या मी आहे कोळीमध्ये अतिशय मनापासून स्वागत करतो। मित्रांनो, आपण वर्सोवा सी फूड फेस्टिवलचा पहिला पार्ट तर पाहिलाच असेल, नाही पाहिला काही हरकत नाही, मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये पहिल्या पार्टची लिंक दिलेली आहे, आपण जरूर पाहूया। आणि आज मी तुमच्यासोबत याच फेस्टिवलचा दुसरा पार्ट मी शेअर करणार आहे। पण हा पार्ट शेअर करण्यापूर्वी आपण इथल्या वेसावा कोळीवाड्यातील ग्रामदैवत आहे, इथली जागृत देवस्थान आहे, या देवीला म्हणजे हिंगलाई मातेला आपण वंदन करणार आहोत, तिच्या चरणी नतमस्तक होणार आहोत। आणि तुमच्या वतीने मी तिच्याजवळ एक मागणं मागणार आहे, तुम्हा सर्वांना आई हिंगलाई देवी सुखी समृद्ध आणि भरभरून प्रेम देव, तुमच्या सुखी कुटुंबामध्ये भरभराट देव, हे मागणं मागणार आहे। आणि आई हिंगलाई देवीला वंदन करून या पार्टची म्हणजे दुसऱ्या पार्टची आपण सुरुवात करणार आहोत। चला आपण इथल्या कोळीवाड्यातल्या सर्व कोळी बांधवांशी भरभरून गप्पा मारणार आहोत, जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून इथली संस्कृती, त्यांच्याकडे नेमके कोणकोणते फिश आहेत, कोणकोणते फिशचे प्रकार आहेत, आणि या फेस्टिवलचा त्यांना आलेला एक सुंदर अनुभव आपण शेअर करणार आहोत तुमच्यासोबत। आणि धमाल करूया फेस्टिवलमध्ये, चला। दादा नमस्कार, काय नाव आपलं? माझं नाव श्याम काशीनाथ देसाई आहे। बरं आज 12 वर्ष चालू फेस्टिवलचा। आणि लोकांना कोळी लोकांचा स्वाद कसा असतो त्या पद्धतीचे मासे वगैरे सर्व आणून 4-5 दिवस अगोदरपासून आम्ही तयारी बरोबर। आम्हाला असा आनंद होतो मुंबईमध्ये हा आमचा कोळी लोकांचा वेसावकरांचा बरोबर पहिला नंबर येत असेल मला असं तरी वाटतं। निश्चितच एवढं प्राऊड इथे असते ना, आम्हाला वेळ नसतो याच्यामध्ये आम्हाला बोलायचं गेलं तर 15 ते 16 तास सकाळपासून आम्हाला लागतो बरं 4-5 वाजता आम्हाला पुन्हा उठणं आम्हाला 8 वाजता करून आम्ही फेस्टिवलची तयारी करत असतो। आम्ही मासे काय असं आम्हाला जसे माशांचं बोललं तर लोकांना वाटतं की माग आम्हालाच माग मिळतात म्हणून आम्ही त्या दरात आम्ही हो, जसं आपण जिकडनं मासे खरेदी करतो तिकडनं जर आपल्याला महाग मिळाले तर निश्चितच आपण खवायला पण त्या रूटने आपण देऊ शकणार। पण दादा मी आता बघतोय की तुमच्या स्टॉलवरती बरेचसे असे मासळी यांची तयारी चालू आहे, साधारण किती वाजल्यापासून ही तयारी चालू आहे? ही तयारी आम्ही सकाळी 9 वाजल्यापासून तयारी चालू आहे। आणि सोबत किती जणांची तुम्हाला मदत होते ह्या स्टॉलवरती? ग्रुपमध्ये मिनिमम 25 जण। वा, छान। लोक आहेत आणि आम्हाला बोलायचं असं आहे, आनंद होतो की मोठे मोठे लोक इथे येतात, जेवतात, सर्वजण येतात। आम्हाला त्याच्याशी
कुणाला म्हणजे दुखत खुशीने खातात, खुशीने घरी जातात. निश्चित निश्चित निश्चित. आणि काय सांगणार खवय्यांना या कॅमेऱ्याच्या माध्यमातून? खवय्यांना काय, दरवर्षी या आमच्या कोळीवाड्यात वेसवकरांच्या, आणि दरवर्षी होईल असं आम्हाला सहकार्य करा. दुसरं आणि काय आम्हाला तुम्हाला विनंती तीच करणार. धन्यवाद. माझं नाव रिंकी जांगले. मी स्टॉल नंबर 23ला असते. आणि स्टॉलचं नाव काय? स्टॉलचं नाव आहे नारायण हरीसाठी. बरं. आणि स्टॉलमध्ये आपण बघतो की बरेचसे मासे वगैरे लागले आहेत. साधारण काय काय कोणता मेनू आहे? मेन्यू आमच्याकडे आहे सुरमई फ्राय आहे, पापलेट फ्राय आहे, पापलेट मसाला आहे, तंदुरी पापलेट आहे, रावस फ्राय आहे, रावस मसाला फ्राय आहे, तंदुरी रावस आहे, प्रॉन्स मसाला आहे, प्रॉन्स फ्राय आहे, प्रॉन्सची ग्रेव्ही आहे, तंदुरी आहे, तंदुरी प्रॉन्स आहे, स्क्विड आहेत. खूप सारे आयटम्स आहेत नवीन नवीन. बराच मेनू सांगितला, तोंडाला पाणी सुद्धा सुरुवात झालेलं आहे. पण आपण नेहमी हॉटेलमध्ये जी सर्विंग पद्धत बघतो, पण लाईव्ह आपण प्रेक्षकांना या सीफूड खवय्यांना जे आपण सर्व करतो त्याच्याबद्दल तुझा अनुभव काय सांगशील? मी तर एवढंच सांगेन, हॉटेलमध्ये असली एंटरटेनमेंट नाही भेटणार आणि इथे जी मजा येते ती हॉटेलमध्ये तुम्हाला कधीच नाही भेटणार. अशी एंटरटेनमेंट दुसरी कुठेच नाही भेटणार. तुम्ही दुसऱ्या गावाकडे जरी गेले तरी कोली सीफूड फेस्टिवलसारखं आणि वर्सोवासारखी मजा तर कुठेच नाही तुम्हाला. बरं, आता आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये तर पब्लिक येतो, पण जो नॉन महाराष्ट्र महाराष्ट्र पलीकडे आणि ज्या लोकांना इकडे यायला नाही मिळालं अशा आपल्या सीफूड खवय्यांना तू काय आव्हान करशील या कॅमेऱ्याच्या माध्यमातून? आम्ही शेअर तर नाही करू शकत दुसरं काय, बट मी एवढं नक्की बोलेन की तुम्ही नक्की इथे या आणि आमचं एक कोली लोकांचं आमचं जेवण टेस्ट करून बघा. ची टेस्ट एकदम खूपच वेगळी आहे, खूपच मस्त आहे. तोंडाला पाणी सुटून जाते आमच्याच इथे आम्ही काम करता वेळेस. खूपच मस्त आहे. तुम्ही खूपच या, बाहेरची लोक येत आहे, खूपच आनंद होते दुसरी लोक येतात तेव्हा पण. माझं नाव कावेरी देवदत्त बटू. आमच्या स्टॉलचं नाव आहे भुनू परिवार. आमच्या स्टॉलवर सनगाव, पापलेट, सुरमई, बोंबील पाहिजे ते खावायला मिळते. या आणि खाऊन जावा. तुमच्या स्टॉलवर नक्की कंचा मेनू आहे? मस्तपैकी वास नुसता सुगंध सुटलेला आहे एकदम मावऱ्याचा. तंदुरी पापलेट, सुरमई फ्राय, बोंबील फ्राय, स्क्विड मसाला, भरलेला चिंबोरप. जाम भारी. मग आपले जे खवय्ये येणार आणि त्या लोकांना तू काय सांगशील? म्हणजे आता उद्याचा लास्टचा दिवस आहे तर त्यांना तू काय सांगशील? तुम्ही सगळ्यांनी या आमच्या स्टॉलवर भेट द्या. उद्याचा लास्टचा दिवस आहे, मग वर्षभरात काही नाही. उद्याचा लास्टचा दिवस आहे. या आणि स्वादिष्ट भोजन जेवून जावा. थँक्यू.
काय पाहिजे पनीरला पापलेट द्या महाराष्ट्र 100ला एक काय थोड्याला
हर्षिका टिपरी. आणि स्टॉलचं नाव काय? खुशल सी फूड. भूषण सी फूड. आणि बराचसा मी मेनू बघत आहे की नक्की काय काय स्टॉलवरती असा एकदम खमंग मेनू लागलेला आहे. भरलेली केली आहेत, तंदुरी पॉपलेट आहे, प्रॉन्स आहेत, रावस आहे भरलेला, कोलबी ग्रेव्ही आहे, चायनीज प्रॉन्स आहेत. आत्तापर्यंत तुम्ही किती खवय्यांना अटेंड केलेलं आहे आणि त्यांच्याकडनं तुला एक काय असं वेगळा एक एक्सपिरियन्स भेटलेला आहे? आपण तर नेहमीच घरामध्ये पाहुण्यांचा पाहुणचार करत असतो, पण इथे संपूर्ण महाराष्ट्रातून खवय्ये येत राहतात, तर त्यांना जेव्हा अटेंड करतात त्याच्यानंतरचा तुझा अनुभव काय? खूप छान अनुभव असतात. त्यांचे फीडबॅक्स ऐकून खूप छान वाटते. छान फीडबॅक्स देतात अँड ऑल. ते ऐकून खूप छान वाटते. थँक्यू. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि या फेस्टिवलला जर तुम्ही अटेंड होऊ शकला नाहीत, इकडे तुमची उपस्थिती लागू शकली नाहीत, किंवा तुम्ही जर आला असेल पण तुमच्यासोबत तुमचा मित्रपरिवार, तुमचा सहकुटुंब जर या फेस्टिवलला उपस्थिती लावू शकलं नाही, तर तुमच्या फॅमिलीसोबत तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ दाखवा आणि इथली धमाल मस्ती शेअर करा. धन्यवाद.